श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। शालेय गणवेशाबाबत केलेल्या टीकेला मंत्री दीपक केसरकर यांनी उत्तर दिलंय, पाहूयात। अतिशय चुकीचे असे हे आरोप आहेत। दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की पहिल्यांदाच ही स्कीम राबवण्यात आली आणि या राबवण्याच्या स्कीममध्ये दोन उद्देश होते। एक म्हणजे दर्जेदार कपडा आपल्या विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे। स्वतः मुख्यमंत्री महोदयाने विधानसभेमध्ये कपडा कशा दर्जाचा पूर्वी दिला जात होता हे दाखवलं आणि आता कुठल्या दर्जाचा दिला जातो हे मॅन्युफॅक्चरिंग होत असताना सेंट्रल गव्हर्नमेंटची एजन्सी त्याला मॉनिटर करते की जेणेकरून दर्जेदार कपडा हा मिळायला लागतो। दोन गोष्टी याच्यामध्ये लक्षात घेतल्या पाहिजे की महिला आर्थिक विकास महामंडळाला हे काम दिलेलं आहे आणि या माध्यमातून 20,000 महिला काम करणार आहेत। हे या स्कीमचं पहिलंच वर्ष असल्यामुळे त्याला काही अडचणी निर्माण झाल्या होत्या। दोन गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये, एकाच एजन्सीला कपड्याचं मॅन्युफॅक्चरिंग देण्यात आलं। आपला विभाग हा खूप मोठा विभाग आहे, 2 कोटी मुलं त्याच्यामध्ये काम करतात आणि जवळजवळ 54,000च्या आसपास, मला आता नेमकं आकडा आठवत नाही, तर 45,000 किंवा 54,000 विद्यार्थ्यांना 2 युनिफॉर्म द्यायचे होते, म्हणजे जवळजवळ 1 लाख गणवेश तयार करायचे होते। तर महिलांनी हे पहिल्यांदाच काम तयार केलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये काही जरी त्रुटी राहिलेल्या असल्या तरी महिला आर्थिक विकास महामंडळाने याच्यावर गुंतवणूक केलेली आहे। त्या ठिकाणी त्यांच्या कटिंग मशीन्स असतील, स्विंग मशीन्स असतील, या सगळ्या नव्याने खरेदी करणं आणि विशेषतः मुलांची मापं घेणं हे सुद्धा पुढच्या वर्षी व्यवस्थित होऊ शकलं असतं। त्याच्यामध्ये एकाच मॅन्युफॅक्चररला ऑर्डर देण्याऐवजी आम्ही ज्याप्रमाणे बालभारतीमध्ये करतो की कागदाची ऑर्डर द्यायची असेल तरी सर्व मिल्सना ती देतो, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात रिक्वायरमेंट असते की एक मिल वेळेवर कागदपत्र पोहोचवू शकत नाही किंवा प्रिंटिंगची कामं महाराष्ट्रामधल्या सगळ्या प्रिंटिंग प्रेसना देतो, त्यावेळेला वेळेवर आम्हाला पुस्तकं मिळतात। तशीच सिस्टम स्कूल एज्युकेशनमध्ये आणायला पाहिजे आणि त्याच्यासाठी यावर्षी विभागनिहाय कपड्याच्या मॅन्युफॅक्चरिंगची व्यवस्था करायला पाहिजे होती, परंतु मला आताच कळलं की नवीन एक GR काढून पुन्हा एकदा शाळांकडे हे सोपवलं जात आहे। मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पूर्वीच्या काळामध्ये फक्त शेड्यूल कास्ट आणि जे बिलो पॉवर्टी लाईनची मुलं आहेत त्यांनाच गणवेश दिले जात होते। मी शिक्षण मंत्री झाल्यानंतर सर्व मुलांना सरसकट गणवेश देण्याचा निर्णय घेतला, मुलांना शूज आणि सॉक्स देण्याचा निर्णय घेतला। शेवटी एवढी मोठी स्कीम ज्याला आपण पहिल्याच वर्षी राबवतो त्याला काही अडचणी येतात। त्याच्यामध्ये 2 अडचणी आल्या। एक म्हणजे स्काउट अँड गाईड आता कंपल्सरी केलेला आहे आणि आपला जो गणवेश आहे हा स्काउट आणि गाईडला अनुरूप असा गणवेश केलेला आहे। स्काउट गाईडची जी सेंट्रल एजन्सी आहे दिल्लीवरून असं कळवण्यात आलं की पुढल्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू हा आमचा ड्रेस राहणार आहे आणि त्याप्रमाणे आम्ही स्काय ब्ल्यूची ऑर्डर दिली आणि नंतर त्यांनी कळवलं की स्टील ग्रे हा आमचा युनिफॉर्मचा कलर राहील। परंतु मी अत्यंत सिरियसली घेतलं, स्काउट अँड गाईडच्या ह्याला कळवलं की आमचं हे मॅन्युफॅक्चरिंग थांबवायला लागलं आणि स्टील ग्रेचं पुन्हा मॅन्युफॅक्चरिंग सुरू करायला लागलं। एवढा बेजबाबदारपणा करता येणार नाही। स्काउट गाईडला एकंदर जी मुलं आहेत त्याच्यापैकी 70 ते 75% मुलं ही महाराष्ट्रातली आहेत, त्याला महाराष्ट्राला अशा रीतीने तुम्ही ट्रीट करू शकत नाही हे सांगितल्यानंतर त्यांनी आता कबूल केलेलं की पुढच्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू हाच कलर राहील, त्याच्यामुळे पुढच्या वर्षी ही अडचण येणार नाही। असा जर काही निर्णय घेतलेला असेल तर मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि हा निर्णय बदलून घेईल। स्टँडर्ड कपडाच मुलांना मिळाला पाहिजे आणि त्यांच्या मापाप्रमाणे शिवला गेला पाहिजे। पहिलीतली मुलं सोडली तर सर्व मुलं ही आदल्या वर्षी उपलब्ध असतात, त्याची मापं महिला जो हे आहे महामंडळ आहे, महिला आर्थिक विकास महामंडळ, त्यांनी त्यांची मापं घ्यावी, परफेक्ट मापाचे त्यांना युनिफॉर्म्स द्यावे। दुसरी गोष्ट अशी आहे की काही मुलींची मागणी होती की आपल्याला स्कर्ट आणि वरचा शर्ट हा जो युनिफॉर्म आहे ह्याच्याऐवजी आम्हाला पंजाबी ड्रेस हा युनिफॉर्म द्या, तो सुद्धा आम्ही गेल्या वर्षी मान्य केला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।